यू व्हेरी मच. जरा आवाज करा माईकचा. ज्या ज्या महिलांना साड्या लागल्यात दादा 10 महिलांना 10 साड्या लागल्यात त्या सर्वांचा हार्दिक आभार आणि अभिनंदन. ट्रेन आहे त्यांची ट्रेन आहे त्यांची. जाऊया मैदानाकडे पुन्हा एकदा. उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2025 पहिल्या पर्वाच्या यशस्वीतेनंतर असं म्हटलं गेलं की पुढचं वर्ष कसलं असेल आणि हे वर्ष मात्र धमाकेदार घेऊन आलोय आपण UPLच्या माध्यमातून. आवाज वाढव अजून. UPLच्या माध्यमातून कारण गेल्या वर्षी छोटे खानी आपण हा कार्यक्रम केला होता. यावर्षी मात्र त्याला भव्य दिव्य स्वरूप मिळाले आणि याचं सारं योगदान जात आहे, याचं सारं श्रेय जात आहे अर्थातच UPL कला क्रीडा मंडळ अर्थात उत्कर्ष कला क्रीडा मंडळ यांना. आणि हे संपूर्णपणे नवतरुण आहेत, नवयुवक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने या प्रेरणेतून या अंडरम क्रिकेटचा महासंग्राम रणसंग्राम सजवण्यासाठी ज्यांनी म्हणून सहकार्य केले ते सर्व प्रायोजक असू द्यात, मग ते यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह स्पोर्ट्स लाईव्ह प्रक्षेपण करणारे आमचे रत्नागिरी लाईव्ह स्पोर्ट्स असू द्यात, किंवा आपल्यापर्यंत आमचा आवाज पोहोचवणारी साऊंड सिस्टम अर्थात DJ रश्मी असू द्यात, गणेश गुळे गाव बिलॉंग करणारे DJ रश्मी असू द्यात, किंवा मग या संपूर्ण टुर्नामेंटसाठी ज्यांनी अपार मेहनत घेतली, समालोचन कक्षामध्ये समालोचक असू द्यात किंवा त्यांना साथीदार म्हणून स्कोरर असू द्यात. माझ्या साथीला स्कोरर आहे रवी, हा ठाण मांडून बसलेला आहे. गेले 2 दिवस तो आलाच सुद्धा नाहीये. मी त्याला एवढं विचारतोय की तू जेवतो कधी भावा, परंतु ती मात्र जेवण्याची वेळ नाहीये. हे 3 दिवस आपला ही स्पर्धा रोमांचक बनवण्यासाठी. विकास लाकडे हा एक स्वतः स्टार कलाकार आहे, परंतु अलॉंग द कार्पेट ज्या पद्धतीने बॉलला पाठवलं जातं ना त्या पद्धतीने ग्राउंडेड माणूस कसा असतो तर ते विकास लाकडे सारखा असतो. तो आपलं कोणतंही कलाकाराचं तेज न इथे दाखवता, आपलं वैभव न दाखवता अगदी सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यासारखा आम्हाला सतत स्कोरिंग करतोय. अजून लांब आहे. त्याचबरोबर या संपूर्ण मॅनेजमेंटचं ज्यांनी नेतृत्व केलंय ते मंगेशजी डोरलेकर यांच्याकडून आपल्याला बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. हे टुर्नामेंट यशस्वी होण्यासाठी त्यांचं योगदान आहे. त्याचबरोबर आमचे प्रसन्न असू द्यात, विवेक खडपे असू द्यात, किंवा आमचे सुकेश आंबेडकर मार्गदर्शक असू द्यात. त्याचबरोबर आम्हाला मोल्लाचं सहकार्य करणारे, यावर्षी आवाजाची त्यांची सायलेन्सर फाटलाय असे आमचे मित्र प्रयागजी शिरगावकर असू द्यात. या सर्वांचा हार्दिक आभार आहे. या सर्वांमुळे आणखीन बरेचसे विनायक लाकडे असू द्यात, निवास हरपकर असू द्यात, या सर्वांनी निरंजन नाटेकर असू द्यात, या सर्वांनी बहुमूल्य योगदान दिले. या सर्वांचे हार्दिक आभार. त्याचप्रमाणे जे मार्गदर्शक म्हणून आम्हाला विष्णू नाटेकर असू द्यात, वडेकर, त्याचबरोबर आमचे लक्ष्मण दादा हरजकर असू द्यात, हरीश दादा हरजकर असू द्यात, प्रदीप दादा हरजकर असू द्यात, किंवा संपूर्ण आमच्या या उत्कर्ष कला क्रीडा मंडळाला श्रीकृष्ण नगरामधली संपूर्ण ग्रामस्थ मंडळ मोहनदादा टेमकर असू द्यात, किंवा संपूर्ण ग्रामस्थ मंडळ, या सर्वांचा हार्दिक आभार. आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच ही टुर्नामेंट आपण यशस्वी करू शकलो. ओके, अजून एक अनाउन्समेंट होते. उद्या आपल्याला सर्वांना माहिती आहे क्वालिफायर राऊंड होईल. आजचा टेबल टॉपर आणि कालचा टेबल टॉपर यांच्यामध्ये पहिला क्वालिफायर होईल. त्यानंतर कालचा सेकंड म्हणजे फर्स्ट रनर अप किंवा दोन नंबरचा संघ आणि आजचा 2 नंबरचा संघ यांच्यामध्ये एलिमिनेटर राऊंड होईल. त्यानंतर पुन्हा सेकंड क्वालिफायर होईल आणि इन बिटवीन आपल्या समोर घेऊन येत आहोत उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून एक प्रेक्षणीय सामना. ओल्ड इज गोल्ड. वेट प्रेक्षणीय सामना. ओल्ड इज गोल्ड पूर्णगड गावाला क्रिकेटच्या माध्यमातून आपलं नाव रोशन करणारे खारवी समाजातल्या पूर्णगड गावडे आंबेरे तुळसुंडे इथून आपल्या समाजाचं नाव रोशन करणारे ओल्ड इज गोल्ड अंडरआर्म क्रिकेटचे तारे सितारे वर्सेस ओल्ड मिक्स सुपर खारवी यांच्यामध्ये होणार आहे प्रेक्षणीय सामना. उद्या रात्र ठीक 8 वाजता पाहायला विसरू नका. प्रेक्षणीय सामना एक्झिबिशन मॅच
ओल्ड इज गोल्ड वर्सेस ओल्ड मिक्स एकटे जंभारी कुडली गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू केतन सारंग आयकॉनिक प्लेअर आहे. टॉप मोस्ट अंडरआर्म क्रिकेट मधले खारवी समाजातील जर 5 प्लेअर काढले तर त्यामध्ये केतन सारंगचं नाव निश्चित येईल. धावसंख्या 2 वरती बिनबाद 2. यावेळेला अटॅक केला जातोय तो महाकाली स्पोर्ट्सच्या विरुद्ध राधेश्यामने कमबॅक केलाय. पहिला सामना पराभूत झाल्यानंतर 2 सामने विजयी झालेत. महाकाली संघ पहिला महाकालीचं काय आहे, दोन्ही सामने जिंकलेत का महाकाली? महाकाली 1 विजयी 1 पराभूत. पुढचा बॉल यावेळेला फक्त दिशा दिली आहे. ही दिशा देऊन फायदा नाहीये, तुम्हाला संघाची दशा घडवावी लागेल. जेव्हा आपण दिशा देतो एखादी आणि ती दिशा योग्य असेल तर आपली जीवनाची दशा सुद्धा घडते. ओहो व्हॉट अ शॉट, बॅकफुटला शफल आउट केलं आणि त्याला पाठवलंय टॅपच्या स्वरूपात. टेक्निकली साऊंड. 7 अशी धावसंख्या. आकडा क्रमांक 7. जरा बाजूला करा मुलाला, छोट्या मुलाला बाजूला करा. हा ओके. धावसंख्या 7. मी का बोललोय केतन यांचं का मी गुणगान गातोय? केतन सारंग यांच्याकडे क्षमता आहे. या मॅनकडे एकदम जर तुम्ही पाहिलं तर अगदी शांत स्वभावाचा खेळाडू आहे, परंतु बॅटिंग मध्ये मात्र दमखम दाखवतोय. व्हॉट अ शॉट. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ काल सुद्धा बोललो होतो आणि बाउंड्री जी घेतली भेट या बॉलने. धावसंख्या चौकाराने वाढते संघाची 11. कॅप्टन सारंग इज ऑन फुल फॉर्म. अँगल क्रिएट केला जातोय. पियुष यांच्यावरती केला जातोय प्रहार. वाईड बॉल. धावसंख्या 12. वाजवले 12 पियुष यांचे. डब्ल्यू म्हणजे काय? पुढचा बॉल लेस्टिकच्या बाहेर. वाईड बॉल. पियुष फॉरवर्ड लेस्टिकच्या राऊंड विकेट मारा करेल पुन्हा एकदा. व्हॉट अ शॉट, व्हॉट अ शॉट. फळांचा राजा हापूस आंबा. केतन दाखवतो इकडे रुद्र अवतार, जणू काही आई जगदंबा. बन गया है खतरा. यहाँ पे केतन सारंग के आते हुए बल्ले से आता हुआ तीसरा चौकार. 13 या धावसंख्येवरती खेळतोय. काय सुरुवात केली आहे, आगाज केलाय, अंजाम तक पहुंचना पडेगा. प्रारंभ केलाय. सलामत राहा बाबा क्षेत्ररक्षक. त्या ठिकाणी रिस्क इज युअर्स. पुढचा गोलंदाज नवीन बॉलर आहे. स्ट्रॅटेजिकली चांगल्या पद्धतीने स्ट्रॅटेजी यावेळेला पाहायला मिळते निखिल सारंग यांच्याकडून. लेफ्ट हँडेड बॅटर. सुदीक्ष अर्थात उदू यांच्यासाठी हा शॉट चांगला होता, परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. एक धाव मिळाली असती, केतन स्ट्राईक एंडला गेला असता, परंतु असता जर नसता याला भरपूर काही अर्थ नाही आहे. 3 डॉट डिलिव्हरी कमबॅक करतोय. 3 डॉट डिलिव्हरी कमबॅक केलं जात आहे. कमबॅकचं नाव आहे. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. काय सुंदर क्षेत्ररक्षण आहे. कोण म्हणते की कॅचेस विन द मॅचेस. अंडरआर्म क्रिकेट मध्ये तुम्हाला जिंकण्यासाठी अशा पद्धतीने छलांग मारावी लागेल. फ्लाइंग जेट पाहिला आपण, यावेळेला मात्र फ्लाइंग. फिल्डरचं नाव सांगाल का जरा प्लीज? युगांत पाहायला मिळते. या फ्लाइंग युगांतसाठी एकदा जोरदार तयार झाल्या पाहिजेत. व्हॉट अ फिल्डिंग परफॉर्मन्स बाय. डॉट डिलिव्हरी. सलग 5वा चेंडू त्याने, 4था चेंडू त्याने डॉट टाकला होता. एक धाव मात्र मिळते बाईच्या स्वरूपात. धावसंख्या 18. जखडून ठेवलंय. युगांसाठी प्राइज आले 200 रुपयांचं सुकेश आंबेडकर यांच्याकडून. यावेळेला मात्र कमबॅक करतोय फलंदाज. हा मात्र इनटू द पिच बॉल होता. मिडल कडे जाणारा थोडासा आखूट टप्प्याचा. नो बॉलच्या अगदी पुढे पडला आणि त्यामुळे त्याचा फायदा उठवता आला. बॅकफुटला गेला, चौकार वसूल केला. 22 धावा 2 षटकांच्या समाप्तीनंतर. कमबॅक फ्रॉम द टीम राधेश्याम. प्रसाद डोरलेकर
गेल्या वर्षीच्या स्पर्धेतील UPL मधील सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज अर्थात उत्कृष्ट गोलंदाज ठरला होता प्रसाद डोरलेकर. राईट ऑफ राऊंड विकेट मारा करणार आहे प्रसाद डोरलेकर. ओव्हरऑल गेम सुद्धा सुंदर आहे. रामनवमीला आपला दमखम दाखवलाय त्यांनी. यावेळेला पुन्हा एकदा मुंबई मधून आज ही स्पर्धा खेळण्यासाठी आलाय. समोरचा संघ मात्र तगडा आहे कारण केतन खेळतोय. एक ब्रेक. धावसंख्या 23. 23 पराभवाने माणूस संपत नाही. प्रयत्न सोडतो तोच पराभव होतो. ओ हो, जितक्या पद्धतीने आपण युगांत याला फ्लाइंग युगांत म्हटलं, इकडे मात्र जाळा फाटलेला मासेमारी पाहायला मिळाला, मच्छीमार पाहायला मिळाला. हे बाबा पापलेट सोडलं ना बाबा तू चौकाराचं. त्या चौकाराने धावसंख्या 27 वरती पोहोचवली जाते. केतन आजचा दिवस केतनचा आहे. व्हॉट अ बॅटिंग परफॉर्मन्स. स्टान्स किती सुंदर आहे केतनचा. नेत्रदीपक आहे बघा. टेक्निकली साऊंड. व्हॉट अ शॉट यार, व्हॉट अ शॉट. या बॅटरचा अंदाज लिहिलाय. उडवतो चौकारांचा धुराळा. केतन सारंग 31 वरती पोहोचवते संघाची धावसंख्या. यावेळेला मात्र कमबॅक करतोय गोलंदाज. बॉलर आहे प्रसाद डोरलेकर. 1D च्या स्वरूपामध्ये धावसंख्या 32 वरती पोहोचवली जाते. 32. लॉस ऑफ 9 विकेट. 3 बॉल झालेत केतन भाई. अजूनही 9 बॉल शिल्लक या सामन्यामधील, या डावामधील. आउटसाइड ऑफ स्टंप त्याने पाहिला आणि सोडून दिला. आला आणि गेला. बॉल वाईड. धावसंख्या झाली आहे 33. पुन्हा एकदा खोदून काढलाय. हेलिकॉप्टर करण्याचा प्रयत्न होता परंतु तो अँगल क्रिएट झाला नाहीये केतन कडून. त्यामुळे स्ट्रेट टू द मिड ऑन. धाव काय मिळत नाहीये. लेगस्टिकच्या बाहेरून हे व्हेरिएशन करण्याची काय गरज असते गोलंदाजांना काही कळत नाही, परंतु एक्सपेरिमेंट करणे हे गरजेचंच असतं. त्यामुळे ऑनफिल्ड काय होणार हे आपण इथून सांगू शकत नाही. हो यावेळेला बनवलं बकरा आणि केतनला परतावं लागेल कारण विकेट मिळवलीये 34 या धावसंख्येवरती. पहिला धक्का मिळतो. विकेट टेंगू दिलंय. थँक्यू डीजे. 34 अशी धावसंख्या. काय कमबॅक करून दिलाय प्रसाद डोरलेकर यांनी. याच्याबद्दल काय सांगावं. प्रसाद डोरलेकर गेल्या वर्षीचा हिरो यावेळेला मात्र बनलाय झिरो. कारण त्याच्यावरती केलाय प्रहार, त्याच्यावरती केलाय वार. येतोय चमकदार चौकार. 38. एक गडी बाद 38. 38. 3 षटकांच्या समाप्तीनंतर नवीन फलंदाज गेलाय सुचित. थँक्यू डीजे. थँक्यू. 38 अशी धावसंख्या झाली आहे. एक गडी बाद 38. बॉलर मध्ये काउंट नाही होत लेग बाईज. 38. 1 विकेट. 38. एक गडी बाद. सुचित पावसकर चौकाराने खातं खोलतोय संघाचं. 4थं षटक आणि वैयक्तिक पहिलं षटक. चला गोलंदाज बॉलरचं नाव आकाश. काय आकाश. आकाश राधेश्याम कुठे गेले. होय आकाश आडनाव काय. आकाश गोलंदाजीकडे सरते यार. त्याच्या समोर आहे सुदीश अर्थात उदू. पहिला बॉल या देवाचा दिलाय. वाईड बॉलने धावसंख्या झाली 39 वरती. हा सामना हाय व्होल्टेज आहे. हा सामना तुम्ही पाहायला विसरू नका. काही होऊ शकतं. आकाश यांच्याकडून पुढचा आकाश शिंदे गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे. पुढचा बॉल आउटसाइड ऑफ स्टंप ठेवला. सुदीक्ष याने पहिल्या सामन्यामध्ये जो दमखम दाखवला होता. कन्सिस्टन्सी हा प्रॉब्लेम आहे सुदीक्षचा. नेहमी अंडरआर्म क्रिकेटमध्ये मी त्याच्याशी जेव्हा सल्ला मसलत करत असतो तेव्हा मोठा भाऊ म्हणून मी त्याला ऍडवाइस केलेले आहेत की कन्सिस्टन्सी ठेवणे फार गरजेचं आहे. त्यासाठी भरपूर प्रॅक्टिस पाहिजे.
लेगस्टिकच्या बाहेर धावसंख्या 41 41 एक गडी बाद 41 धावसंख्या. 5 बॉल शिल्लक आहेत. या 5 बॉलमध्ये किती धावा बनवणार हा मात्र मॅच बनणार आहे. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण, थोडासा फंबलिंग झालं, कमबॅक केला होता प्रसादने. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण मिड ऑनच्या पोझिशन मधून. धावसंख्या अजूनही 41 वरती एक गडी बाद. 4 बॉल शिल्लक. पहिला वाईड बॉल म्हणून सोडून दिला, परंतु नेव्हर द लेस हा वाईड बॉल नाहीये, डॉट डिलिव्हरी आहे. इंटेलिजंट क्रिकेट पाहायला मिळतोय. डीआरएस घेतलाय का? डीआरएस यावेळेला रिव्ह्यू सिस्टीम अप्लाय केली गेली आहे आणि अपील केलं गेलंय डीआरएस साठी. पंच बॅटर कडून हा बॅटिंग डीआरएस आहे वाईड बॉल साठी. हा बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर गेलाय. लेग ब्रेक ऑफ ब्रेक झालाय लेफ्ट हँडेड साठी. थोड्याच्या मध्ये येईल डिसिजन. तोपर्यंत चालू सामन्याचा फर्स्ट इनिंग झाल्यानंतर मोरेश्वर स्मृती पूर्णगड वर्सेस विष्णू स्मृती पूर्णगड हा सामना होईल. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांना नम्र विनंती, कृपया टॉस करण्यासाठी हजर व्हायचं आहे. मोरेश्वर स्मृती पूर्णगड वर्सेस विष्णू स्मृती पूर्णगड, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कृपया चालू सामन्यात थर्ड अंपायर आहेत सुयोग यांच्याकडून डिसिजन पेंडिंग आहे. थोडासा हार्श डिसिजन, भरपूर थोडा क्रंची सिच्युएशन आहे. टच अँड गो आहे काय? अंपायरचा डिसिजन येतोय फेअर डिलिव्हरी. इट इज अ फेअर डिलिव्हरी अर्थात डॉट डिलिव्हरी. 3 बॉल अजूनही शिल्लक आहेत. 41 वरती 1. उदू याला मात्र रुद्रावतार घ्यावा लागेल. सुदीक्ष त्या नावामध्ये सर्व काही आहे. यावेळेला लेगस्टिकच्या बाहेर भरकटलाय गोलंदाज आकाश शिंदे. राईटून राऊंड विकेट मारा करणारे लेफ्ट हँडेड बॅटर. 42 वरती 1. पुन्हा एकदा भरकटलाय. हा अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय, ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्यामध्ये बॉल जातोय लेगस्टिकच्या बाहेर. धावसंख्या 43 एक गड्यांच्या मोबदल्यामध्ये. पुढचा बॉल अपील केले गेले. पंचांचा इशारा. वंडीचा आउटसाइड एज लागली होती आणि स्लीप कॉर्डन मध्ये वंडी मिळतोय. धावसंख्या 44 एक गड्यांच्या मोबदल्यामध्ये. चौथ्या षटकामध्ये काहीच आलं नाहीये. किती धावा आल्या सांग चौथ्या षटकात? 6 धावा आल्या फक्त. यावेळेला मात्र अलॉंग द ग्राउंड शॉट खेळला जातोय. सीमा रेषा पार चौकार वसूल केला जातोय. पुढचा बॉल यावेळेला मात्र वनडी लास्ट डिलिव्हरी होती. 5व्या-4थ्या षटकातील शेवटचा बॉल. 1 धाव देऊन गेला. 49 अशी धावसंख्या उभी केली आहे महाकाली संघाने. रोहित दादा पवार यांचा संघ महाकाली आडिवरे. स्पॉन्सर रोहित पवार यांचं अंडरआर्म क्रिकेट असू द्या, ओव्हरआर्म क्रिकेट असू द्या, अनेक वेळेला योगदान राहिले. अनेक संघांना त्यांनी स्पॉन्सरशिप दिली आहे. प्रत्येक खेळाडूला त्यांनी व्यासपीठ निर्माण करून दिले. त्यांचे हार्दिक अभिनंदन. परंतु त्यांचाच हा महाकाली संघ आणि त्याच्या विरोधात खेळतोय तो मात्र राधेश्याम इथला श्रीकृष्ण भक्त मंडळाचा लोकल संघ. परंतु हा लोकल संघाने बांधलेला मात्र मजबूत संघ आहे. निखिल सारंगला घेऊन काय टीम बांधली आहे. परंतु या वेळेला मात्र 50 धावांचं टार्गेट त्यांना अचीव्ह करावं लागेल. त्यासाठी गोलंदाजी कोण करणार? केतनकडे कोणतं अस्त्र आहे? कोणत्या रणांगणावरती कोणत्या सेनापतीला, कोणत्या सैनिकाला धाडलं जाणार? येणारा काळ ठरवेल. तोपर्यंत ऐकूया सुमधुर संगीत. मोरेश्वर स्मृती आणि विष्णू स्मृती
संघाच्या कर्णधारांनी कृपया सहकार्य करा. चला पुढचा सामना हाय व्होल्टेज आहे. पुढचा सामना हाय व्होल्टेज आहे. मोरेश्वर स्मृती आणि विष्णू स्मृती. कोण कोणाला देणार साथ, कोण कोणाला करणार चिअरअप. नाणेफेकीसाठी यायचंय. मोरेश्वर स्मृती कर्णधार विराज, विष्णू स्मृती कर्णधार विक्रम, आपला कर्णधार सुद्धा पाठवायचा आहे विशांत. चला महाकाली स्पोर्ट्स आडिओने केल्यात 49 धावा, 50 धावांचा युगांत आपण आपलं प्राइस घेऊन जायचं 200 रुपयांचं. हे घ्या युगांत अण्णाव डोरलेकर अडूरकर, येस युगांत अडूरकर. 200 रुपयांचं प्राइस फॉर यू द बेस्ट फिल्डिंग परफॉर्मन्स. वॉट अ फिल्डिंग परफॉर्मन्स यार. फ्लाइंग जेट आपण पाहिलंय, फ्लाइंग आपण फिलिप्स पाहिलंय आणि इकडे मात्र मिळतो युगांत, फ्लाइंग युगांत, सेन्सेशनल युगांत. टॉस का बॉस मध्ये यायचंय. मोरेश्वर स्मृती विराज उपस्थित आहे, विष्णू स्मृती कर्णधार. या नाणेफेक केली जाईल. पुढचा सामना हाय व्होल्टेजचा होईल. या हाय व्होल्टेज मुकाबल्यामध्ये काय होणार. विष्णू आणि मोरेश्वर ही दोन नावं या प्रत्येकाच्या हृदयात वसलेली नावं आहेत. उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या प्रत्येक पाऊलांवरती जे पाऊल उमटलं गेलंय, इतिहासाच्या पानांवरती स्वर्णाक्षराने लिहिलेली दोन नावं. मोरेश्वर स्मृती वर्सेस विष्णू स्मृती. मोरेश्वर अर्थात मोरेश्वर हरजकर आणि विष्णू डोरलेकर यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन. जाऊया मैदानाकडे. पहिल्या बॉलवरती येतोय प्रहार. फलंदाज निखिल सारंगकडून केला जातो वार. येतोय चौकार. सणसणीत खणखणीत दणदणीत चपराक चाबूक शॉट 4 धावांसाठी. खातं खोललं जात आहे. 23 बॉल 46 धावांची आवश्यकता. उजवी गोलंदाजी करण्यासाठी तयार. हा मात्र आतमध्ये केलेला बॉल अगदी खोदून काढण्यासाठी डिग शॉट बोलू शकतो आपण. इंग्लिश कमेंटेटर बोलतात डिग द बॅट. हो, कारण डिग म्हणजे खणणे, बॅटने खणलंय, खोदून काढणे मराठीमध्ये डिगिंग शॉट असंही आपण कधी कधी ऐकतो. ॲलन विल्किन्स ते बोलायचं. नेक्स्ट डिलिव्हरी. काय शॉट आहे, काय शॉट आहे. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण आहे, सुंदर क्षेत्ररक्षण. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल सांगता येत नाहीये. 5 या 4 धावा वाचवल्यात क्षेत्ररक्षकाने. या 4 धावा वाचवल्यात त्या फिल्डरच्या नावावर जातील. 5 अशी धावसंख्या. मॅच मध्ये येणाऱ्या रंगात 20 बॉल 45 धावांची आवश्यकता. येतोय निखिल सारंगकडून खणखणीत हा सारंग शॉट. केतनने दाखवला आपला दर्यावरती इरादा. निखिल हाही सांगतो मीही दर्यावरती आहे, मी खारवी, नावामध्ये आहे खारवी. आहा, त्याबद्दल आपण उद्या बोलू. खारवी या समाजाबद्दल. इन बिटवीन अपील केला गेलाय निखिल सारंग साठी. आउटसाइड एज लागली आहे का, इनर एज लागली आहे का. बॉल गेलाय स्लिप कॉर्डन मध्ये, तो बाहेर गेलाय का, आउट ऑफ द पार्क गेलाय का, बाउंड्री लाईनच्या बाहेर पहिला टप्पा पडलाय का, किंवा बंप होऊन गेलाय का. येणारा काय ठरवेल डिस्कशन केले जात आहे. अपील केली गेली आहे ही बॉक्स आउट साठी. धावसंख्या झाली आहे 9. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू असेल हा. लास्ट बॉल असेल हा. यावेळेला टेक्निकल रिव्ह्यू घेतला जातोय. अंपायरिंग रिव्ह्यू. अंपायरचा डिसिजन येतोय. फर्स्ट डिसिजन नॉट आउट आहे, परंतु अंपायरिंग टेक्निकल रिव्ह्यू घेतला जातोय आणि थर्ड अंपायर कडे पोहोचवला जातोय. अंपायर तिन्ही अंपायर इनफॅक्ट फोर्थ अंपायर कडे पोहोचवला जातोय. सुयोग हरजकर यांच्या माध्यमातून ते डिसिजन येईल. आपण पाहू शकता सुयोग हरजकर चौथ्या पंचांचं कामगिरी करत असताना. नऊ अशी धावसंख्या. सुदीक्षेच्या पहिल्या 5 चेंडूवरती 2 मोठी फटके आलेत. निखिल सारंग
वंडी नटआउटचा इशारा येतोय. वंडी एक धाव मिळते. धावसंख्या 10. षटक संपलं जात आहे. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 10. 10 फॉर लॉस ऑफ नो विकेट आफ्टर 1 ओव्हर. 40 रन्स रिक्वायर्ड फ्रॉम दी 18 डिलिव्हरीज. 18 बॉल 40 धावांची आवश्यकता आहे. 18 बॉल 40 धावा. नवीन गोलंदाज येतोय नील डोरलेकर समोर आहे फलंदाज प्रसाद डोरलेकर. हे डोरलेकर बांधव आता आपण सारंग बांधव पाहिले मगाशी. यावेळेला आता डोरलेकर बांधव एकमेकांच्या विरोधात. एक अंबेरातला डोरलेकर, एक तोसुंदातला डोरलेकर. हे डोरले गावचा डोरले जाका देवी कोणाला प्रसन्न होणार. पहिला बॉल मात्र जाका देवीला मानवंदना करणारा दिलाय नील डोरलेकरने नोच्या स्वरूपात. 2 धावा केल्यात वसूल. अगदी त्याचा विडा उचललाय प्रसाद डोरलेकरने. यावेळेला पुन्हा एकदा नो बॉल. पालखी सजवली प्रसाद डोरलेकरने जाका देवीची, पण ती फटक्याने सजवणे फार गरजेची आहे. धावसंख्या 37, धावसंख्या 13 वरती आणि अजून 18 बॉल 37 धावांची आवश्यकता. या एका बॉलने मात्र काय केलंय बघा. 18 बॉल आणि धावा पाहिजे होत्या 40. आता 18 बॉल 37. प्रत्येक बॉल आणि प्रत्येक धाव फार महत्वाची आहे. प्रत्येक बॉलला डिस्कशन करणे हे जरा थोडंसं अनप्रोफेशनल वाटतं. काल आम्हाला कमेंट सुद्धा आली आहे, स्पेशली पर्सनल कमेंट मला आली आहे कालच्या टुर्नामेंट बद्दल. अनेक कमेंट्स आल्यात, फार चांगल्या कमेंट्स आल्यात आपल्या UPLच्या माध्यमातून. परंतु एक थोडीशी सजेशन सुद्धा आलंय आमच्या मित्रांकडून की थोडासा अनप्रोफेशनलपणा वाटतोय की प्रत्येक बॉल नंतर जे डिस्कशन होतं त्या डिस्कशनला कुठेतरी कंट्रोल करा. परंतु मी सांगू इच्छितो की अंडरआर्म क्रिकेट हे इतकं फास्ट आहे आणि या फास्टमध्ये इतकं प्रेशर असतं. या प्रत्येक प्रेशरला हँडल करण्यासाठी जे मेंटली पोझिशन आहे अंडरआर्म क्रिकेट त्या खेळाडूंची, त्यासाठी ते मात्र परिपक्व नाहीयेत. वंडी प्लस नाही, एक धाव फक्त, एक धाव. नो बॉल आणि 1 धाव. अशा प्रकारे 2 धावा. धावसंख्या 2 ने वाढली जाते. हे नील डोरलेकरने कौल लावला नाहीये बरोबर. प्रसाद डोरलेकरला वसूल केल्या गेल्यात 5. नील डोरलेकरच्या गोलंदाजीवरती वसूल केल्या गेल्यात 5 धावा. अजूनही एकही बॉल झालेला नाहीये. टेन्शन महाकाली को आया टेन्शन. आडिवरेची देवी श्रद्धास्थान, असंख्य भक्तगणांचं पवित्र तीर्थक्षेत्र म्हणजे आडिवरेच्या महाकाली देवस्थान. या नावाने खेळणारा हा संघ पुलटॉस. महाकाली या नावामध्ये भरपूर काय आहे बघा. हे नाव घेतलं विकेटचं झालंय पतन. निखिल सारंगला परतावं लागेल. पहिला धक्का मिळतोय 15 या धावसंख्येवरती. थँक्यू डीजे. इक्वेशन आले 17 बॉल 35 धावा. जवळजवळ 12 धावांची सरासरी राखावी लागेल प्रत्येक षटकामध्ये. 17 बॉल 35 धावा. नवीन फलंदाज जातोय दर्पण शिरगावकर. थोडीशी बॅटिंग लाईनअप जर आपण नजर पाहिली तर ही एक महत्वाची जोडी आहे. ही पार्टनरशिप तोडणे गरजेचं आहे. दर्पण शिरगावकर हा चमचमता सितारा आहे. दर्पण शिरगावकर पूर्णगड गावाला बिलॉंग करणारा. त्यावेळेला मात्र नील डोरलेकर चांगल्या प्रकारचं गोलंदाजी, परंतु यावेळेला भरकटलाय. केतन सारंगने मात्र ते काम केलंय एका धावेसाठी. नो बॉल. 1 धाव वाचवली केतनने. धावसंख्या वाढवतोय संघाची. अजूनही 34 धावांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी. 34 धावांची आवश्यकता. 16. पुढचा बॉल येतोय. डॉट डिलिव्हरी स्ट्रेट टू द फिल्डर. फॉलो थ्रू मध्ये फील्ड केली जाते. क्षेत्ररक्षक अर्थात गोलंदाज नील डोरलेकर यांच्याकडून हा थोडासा फुल्लर लेन टाकण्याचा प्रयत्न नील डोरलेकर यांच्याकडून. मेहनत में दम हो तो किस्मत कभी धोखा नहीं देती. लहरों से डरकर नौका पार नहीं होती. ये नौका पार करने का काम कर रहा है यहाँ पे बल्लेबाज का नाम है दर्पण शिरगावकर. शॉर्ट रन अर्थात
डॉट बॉल ना, चौकार गेला होता. हे काय केलं भावा, मोये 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 मोये. डॉट बॉल रिव्ह्यू घेतलाय, DRS घेतलाय, शॉर्ट रन दिलाय लेग अंपायरने, शॉर्ट रन दिलाय लेग अंपायरने. त्यामुळे हा चौकार जो घेतला होता दर्पणने, त्यावरती शॉर्ट रन दिल्यामुळे या 4 धावा मिळत नाहीयेत. परंतु याला मात्र चॅलेंज केलं गेलंय. हे चॅलेंज केलं गेलंय बॅटिंग टीम कडून. बॅटर प्रसाद दोर्लेकर यांनी रिव्ह्यू घेतलाय आणि जातोय रिव्ह्यू अगदी उच्च न्यायालयामध्ये, हायकोर्ट मध्ये जातंय अपील. आता काय येतंय डिसिजन हायकोर्टचं बघूया. जज सुयोग हरसकर. चालू सामना संपल्यानंतर कृपया 5 मुलांनी स्टेजवरती यायचंय. लगेचच बक्षीस सोडत होणार आहे. 5 मुलांनी स्टेजवरती यायचंय. डिसिजन आला त्याचा, आला डिसिजन. शॉर्ट रन बॅक, अंपायरचा डिसिजन शॉर्ट रन आलाय. 20 धावा झाल्यात, 4 धावा झाल्या होत्या. ओके, DRS सुद्धा संपलाय, लक्षात घ्या. DRS संपलाय. 20 धावा, 16 धावा झाल्यात आता. 16 धावा झाल्यात. 20 धावा ज्या झाल्या होत्या त्या 4 धावा कमी झाल्यात. 16 धावा झाल्यात, 34. कारण चौकार मिळाला होता, 20 झाल्या होत्या, 4 धावा कमी झाल्यात. नील डोर्लेकर यांच्यासाठी ही हायस मनामध्ये हायस वाटलं असेल. दर्पण यांनी शॉट खेळलाय चांगला. यावेळेला मात्र ती चूक केली नाहीये दर्पणने. आपला दाखवतोय दमकम आणि आरशामध्ये प्रतिबिंब, आणि यावेळेला मात्र दर्पण कडून येतोय चौकार यांचं प्रतिबिंब. धावसंख्या 4 ने वाढवली जाते 20. आता मात्र 20 धावसंख्या झाली आहे, परंतु एक बॉल वेस्ट गेला ना, ती फार महत्वाची गोष्ट होती. आता 13 बॉल 30 धावांची आवश्यकता. हाय व्होल्टेज मुकाबला आहे. लाईनमन काम पहा, लेग अंपायर सतर्क रहा, सावध रहा, नजर हटी दुर्घटना घटी. 13 बॉल 30 धावांची आवश्यकता. पुढचा बॉल, यावेळेला लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न सक्सेसफुल झालाय. तिथे मात्र दर्पण बीट झालाय. षटक संपते. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 20. महाकाली इज ऑन ऍडव्हान्टेज पोझिशन आहे, डॉमिनेटिंग पोझिशन वरती. 12 बॉल मध्ये 30 धावांची आवश्यकता आहे. राधेश्यामला मात्र 18 बॉल लागेल. श्रीकृष्णाचा प्रताप आणि राधेला मिळवण्यासाठी श्रीकृष्णाच्या लीला ज्या पद्धतीने असतात त्या पद्धतीच्या बॅटिंगच्या लीला दाखवाव्या लागतील. 12 बॉल मध्ये 30 धावा. गोलंदाज आहेत केतन सारंग. हे डीजे बंद का आता आहे काय? केतन सारंग पहिला बॉल ड्राईव्ह केला एका धावेसाठी. इतका मागे गेला, इतका मागे गेला, अगदी प्रसाद गेला 8व्या स्टंप वरती. केतनने त्याचा फायदा उठवलाय. लेग ब्रेक केलाय, परंतु अँगल बघा कुठून केलाय. 8व्या स्टंप वरून 6व्या स्टंप वरती आणलाय. एकच धाव मिळते. 11 बॉल 29 धावा. पुन्हा एकदा लेग ब्रेक आणि सक्सेसफुल. फक्त त्याला पिचिंग, ज्याला पिचिंग म्हणतात, ती जेव्हा फुल्लर लेंथ ठेवतो, या सगळ्या गोष्टी पिचिंग वरती अवलंबून असतात. पहिला बॉल पिचिंग आउटसाइड लेग स्टंप होता, पुढचा बॉल पिचिंग मिडल स्टंप होता, आत्ताचा बॉल सुद्धा पिचिंग ऑफ स्टंप होता. 3 वेगवेगळ्या पद्धतीने गोलंदाजी केली आहे. याला वैविध्यपूर्ण म्हणतात गोलंदाजी. हे एक्सपिरियन्स आहे, हे अनुभव आहे. म्हणूनच केतन सारंगचं नाव सुद्धा आयकॉन म्हणून घेतलं गेलंय. 9 बॉल 28 धावा. या प्लेअर बद्दल बोलावं तितकं कमी आहे. अजिबात त्याच्याकडे वाटत नाही बघून, किती शांत वाटतो, संयम वाटतो. कधी कधी एखादा गरीब खेळाडू असतो ना, चेहऱ्याने गरीब, ये दर्शन छोटे और नाम बडे, असे सुद्धा प्लेअर पाहिले. परंतु केतन आपला चेहरा गरीब आहे, परंतु फलंदाजीमध्ये मात्र श्रीमंती दाखवत असतो. यावेळेला पुढचा बॉल पुन्हा एकदा. यावेळेला पिच बघा त्याचा कुठे झालाय. इम्पॅक्ट बघा काय होता गोलंदाजाचा. जखडून ठेवलंय यार प्रसाद डोर्लेकरला. मॅच तोडी राधेश्याम कडून बाहेर जाताना दिसते. इन बिटवीन प्रसाद डोर्लेकर प्रहार केला जातोय. 22 वरून पोहोचवलं जाते 26 ला. धावसंख्या 26 वरती पोहोचवली जाते. आता 7 बॉल 24 धावा. गेम इज ऑन. ओ या बॉलला रन येणे फार महत्वाचं होतं. प्रसाद इतका शफल आउट झालाय की केतनला प्रेडिक्टेबल होतं की कोणत्या पद्धतीने व्हेरिएशन करायचंय, लेग ब्रेक टाकायचंय, पिच आउटसाइड लेग स्टेक करायचंय. अगदी प्रेडिक्टेबल होतं. कोणताही गोलंदाज असता तरी त्याने हेच केलं असतं.
षटक संपले. 3 षटकांची समाप्ती. 26 गड्यांच्या मोबदल्यात 6 बॉल 24 धावांची आवश्यकता. यस डीजे. आत्ता जे षटक झालं हे तिसरं षटक आहे ज्यामध्ये एकही अवांतर नाहीये. पुढचा बॉल निखिल केतन सारंग यांच्याकडून येतोय. दरम्यान या ठिकाणी मात्र रनआउट होईल. दर्पण रनआउट होईल. गोलंदाजीचा भार स्वीकारला या ठिकाणी सुचित पावसकर यांनी. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. 6 बॉल आणि 24 धावांची आवश्यकता. पहिल्या बॉलवरती ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला होता आणि काय प्रसाद डोरलेकरच्या मनात आहे की 5 बॉल 24 धावा कशा पद्धतीने बनणार. स्ट्राईक एंड मध्ये स्ट्राईक घेतली आहे प्रसादने. सारं काही देवावरती सोडले. कधी कधी कर्म कर, फल की चिंता मत कर, वही काम करना पड़ता है बल्लेबाज को. ओ बघा अशा पद्धतीने वाईड बॉल की नो बॉल. नो बॉलचा इशारा येतोय अंपायर सर प्रवीण यांच्याकडून. यावेळेला मात्र प्रसाद कडून येतोय 1 धाव. ही मुंबई स्टाईल बॅटिंग आहे. लॅबो आपण नेहमी पाहतो या पद्धतीने खेळताना. मुंबईमध्ये अशा पद्धतीने बऱ्याचदा खेळलं जातं. टॅटू करून आपण असे शॉट पाहतो. अर्थात प्रतीक कडव या पद्धतीचे शॉट त्याच्याकडून सुद्धा पाहतो. ही मुंबई स्टाईल बघा. पुन्हा एक मुंबई स्टाईल शॉट पाहायला मिळतो. प्रसाद डोरलेकर आपण नेहमी पाहतो मुंबईकडून बिलॉंग करणारा अगदी गावड्यांबरे गावचा सुपुत्र. परंतु 1 धाव दिली जाईल. या ठिकाणी मात्र स्ट्रॅटेजी तुम्हाला वेगळ्या प्रकारची स्किल ही डेव्हलप करावी लागेल. आधी ती स्वतःमध्ये आणावी लागेल, नंतर मात्र ती डेव्हलप करावी लागेल. 1 धाव. नो बॉल सर. नो बॉल. पंचांचा इशारा. धावसंख्या 3 बॉल मध्ये 20 धावांची आवश्यकता. 1 धाव मिळते. अँगलच किती सिंपल क्रिएट केलाय बघा. अँगल कारण बॅट फ्लो जो आहे तो मिडल कडून जातो पॉइंटच्या दिशेने. त्यामुळे 1च धाव मिळणार. हे बेसिक आहे क्रिकेटचं. वाईड बॉल यावरती काम करणे गरजेचं आहे. बाबा कोचला भेटा जाऊन काय करावं लागेल यासाठी. लेग स्टिकच्या बाहेर पुन्हा एकदा वाईड बॉल. 2 बॉल 17 धावा. हे 2 बॉल का गेम आहे भाई. 2 बॉल 17 धावा. पहिला बॉल येतोय चौकारासाठी. हा मात्र अँगल परत एकदा बघा. त्याचा बॅट फ्लो जो होता तो मिड विकेटच्या दिशेने होता, परंतु थोडासा बॅट फेस खोलला गेला, त्यामुळे हा बॉल गेला जातोय एक्स्ट्रा कव्हरला. बऱ्याचशा गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टी. समालोचक म्हणून हे सुद्धा काम असतं की नवीन इथे येणाऱ्या प्रेक्षकांना त्याबद्दल माहिती देणे, खेळाडूंना त्याबद्दल थोडंसं नॉलेज देणे, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. जे नवीन होतकरू खेळाडू आहेत ते यावरती काम करतील. दरम्यान धावा पाहिजेत 11. 1 बॉल 11. हे भरपूर काही केलंय या षटकामध्ये. षटक संपलं जात आहे. सामना जिंकला जातोय. महाकाली संघाचा दुसरा विजय, दुसरा पराभव होतोय तो राधेश्याम संघाचा. दहा धावांनी विजय मिळवलाय महाकाली संघाने. दुसरा सामना जिंकतो रोहितदादा पवार यांचा संघ. आणि या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच अर्थात सामनावीर केतन सारंग. आपण यायचंय केतन सारंग टॉस्का बॉस मध्ये यायचंय आणि आपला पारितोषिक स्वीकारायचंय. केतन सारंग. तोपर्यंत घेऊया छोटासा ब्रेक. ओके ऑन